मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सादर करीत आहोत आजच्या काही ठळक घडामोडी. वाढीव वीज बिलाविरोधात विटावा रहिवाशांनी महावितरणावर काढला मोर्चा. धोकादायक अवस्थेत उभ्या असलेल्या ठाणे न्यायालयाच्या इमारतीची सरकार करणार पुनर्बांधणी. तरुणीवर अत्याचार करणाऱ्या तरुणाला मुंब्रा पोलिसांनी केली अटक. ठाण्याच्या कोरम मॉल समोरील हायवेवर कार उलटून झालेल्या अपघातात 5 जण जखमी. कर्जत येथील महावितरणाचा अधिकारी अडकला ठाणे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. स्वाईन फ्लूच्या वॉर्ड मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा ऐरणीवर. वाढीव वीज बिलाविरोधात विटावा रहिवाशांनी महावितरणावर मोर्चा काढला होता. पावसाळा सुरू झाला की विजेचा धक्का लागून उघड्या डीपी लोंबकळणाऱ्या विद्युत तारा विजेचे खंडन यामुळे होणारे अपघात वाढतात. ठाण्यात अशा घटना घडू नये यासाठी विटावा विभागातील क्रांती सूर्य सामाजिक संस्था आणि व्यापारी संघटना यांनी महावितरणाच्या कार्यालयावर आज धडक मोर्चा काढला होता. पावसाळ्यात रस्त्यावर इमारतीमध्ये लोंबकळलेल्या विद्युत तारांमुळे अनेक अपघात होतात. या जीव घेण्या लोंबकळलेल्या विद्युत तारांमुळे अपघात होण्या अगोदर त्वरित व्यवस्थित बसविणे, रस्त्यामध्ये उघड्यावर असलेली डीपी मुळे पावसाळ्यात जीवित हानी होऊ शकते त्याआधी अशा उघड्या डीपीची दुरुस्ती करणे, शाळा दवाखाने स्मशानभूमी एटीएम तसेच जीवनावश्यक ठिकाणची वीज कायमस्वरूपी राहावी याबाबत कठोर नियम करण्यात यावेत. तसेच विद्युत पुरवठा तांत्रिक कामानिमित्त खंडित करण्या अगोदर किमान 8 तास पूर्व सूचना देण्यात यावी. पुन्हा वीज पुरवठा किती वेळ सुरू होईल याची माहिती नागरिकांना लोकप्रतिनिधींना प्रसार माध्यमांच्या मदतीने देण्यात यावी. वीज मंडळातील कर्मचाऱ्यांनी नागरिकांची अरेरावी न करता वीज पुरवठ्या संबंधी योग्य संवाद साधावा व मार्गदर्शन करणे व त्या संबंधीचे नियम पाळणे. वाढी व वाजवी वीज बिले मध्यमवर्गीय व गोर गरीब जनतेला भरण्यास भूर्दंड टाळण्यासाठी नियमित व योग्य वीज आकारणी करावी अशा विविध मागण्यांसाठी या विटावा रहिवाशांनी मोर्चा काढला होता. ठाणे महानगरपालिका अगदी घर घेत आहे का? मग ते अनधिकृत तर नाही ना, याची खातरजमा करा. अनधिकृत घर घेणं हा विकणाऱ्यासोबत विकत घेणारा देखील तितकाच दोषी असतो. तेव्हा घराची डोळस खरेदी करा. आपली कुठे फसवणूक तर होत नाही ना? यासाठी ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील 4th मजल्यावरील बांधकाम विभागात घराचा सर्वे नंबर, टिक्का नंबर याची खातरजमा करा. घराचं स्वप्न अवश्य करूया साकार, पण अनधिकृत घराचा नका करू कधीही विचार. अधिकृत घर म्हणजे उद्याची देखील निश्चिंती, अनधिकृत घराचे दार म्हणजे डोक्यावर कधीही तोडण्याची टांगती तलवार. जगणं तुमचं होऊ दे सुरेल गाणं. स्वच्छ सुंदर आणि अधिकृत घरांचं हसरं ठाणं. ठाणे महापालिकेतर्फे जनहितार्थ प्रसारित. धोकादायक अवस्थेत उभ्या असलेल्या ठाणे न्यायालयाच्या इमारतीची सरकार पुनर्बांधणी करणार आहे. धोकादायक अवस्थेत उभ्या असलेल्या ठाणे न्यायालयाच्या इमारतीची पुनर्बांधणी करण्याचा सरकारचा विचार आहे. येत्या 3-4 आठवड्यात मुख्य न्यायाधीशांकडून इमारतीचे आराखडे मंजूर झाल्यानंतर त्याबाबतचा अधिकृत निर्णय होईल. या बांधकामांसाठी आवश्यक असलेली आर्थिक तरतूद येत्या पावसाळी अधिवेशनात मंजूर करून घेतली जाईल असे राज्य सरकारने उच्च न्यायालयासमोर स्पष्ट केले आहे. ठाणे जिल्हा न्यायालयाची इमारत अति धोकादायक असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्याची दखल घेत उच्च न्यायालयाने आयटीला पुन्हा स्ट्रक्चर ऑडिट करण्याचे निर्देश दिले होते. आयआयटीने इमारतीची डागडुजी करून काही कालावधीसाठी या इमारतीतून कामकाज करणे शक्य असल्याचे स्पष्ट केले आहे. पर्यायी इमारत उभी राहीपर्यंत दुरुस्ती करून जुन्या इमारतीतून कारभार चालवायचा किंवा न्यायालय दुसऱ्या सरकारी इमारतीत स्थलांतर करायचे असे 2 पर्याय होते. मात्र सरकारी तिजोरीत न्यायालयाच्या इमारतीची पुनर्बांधणी करण्यासाठी पुरेसा निधीची तरतूद केलेली नसल्यामुळे डागडुजीचा पर्याय स्वीकारण्यात आला आहे. त्यामुळे मुख्य इमारतीत काही न्यायालय अन्यत्र स्थलांतरित करून दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे न्यायालयाच्या दैनंदिन कामकाजावरही परिणाम होत आहे. त्याशिवाय ठाणे महापालिकेनेही राम मारुती रोडवरील वारकरी भवनाची जागा तात्पुरत्या स्वरूपात ठाणे न्यायालयाला देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र यामुळे न्यायालयाच्या दैनंदिन कामकाजावर विपरीत परिणाम होत असून नवी इमारत उभारण्याशिवाय पर्याय नसल्याचे बहुसंख्य वकिलांचे म्हणणे आहे. तेव्हाचा चिंग्या
तसाच होता। माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे माझ्याजवळ पैसे नाहीत। माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो? नंतरचा चिंग्या तसाच होता। काय करू मित्रांनो, आज माझी बँक बंद असते। चिंग्या अजूनही बदलत नव्हता। आता माझ्याकडे पैसे आहेत पण चेकबुक नाही। चिंग्याची कारण थांबत नव्हती। आता मला मोबाईल मधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बर का? पण नेमकं त्याच बँकेच ऍप माझ्या मोबाईल मध्ये नाही। बस, कारण संपली। अरे पण उठा, फोन कर ट्रान्झॅप। ट्रान्झॅप? तुला पण माहितीये ट्रान्झॅप? ट्रान्झॅप ऍप, ट्रान्झॅप ऍप, ट्रान्झॅप ऍप। तरुणीवर अत्याचार करणाऱ्या तरुणाला मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे। नव्या वर्षाच्या प्रारंभी परिवाराची ओळख करून देण्यासाठी तरुणीला आपल्या घरी बोलावून तिच्यावर अत्याचार करीत तिचे अश्लील फोटो काढून तिला ब्लॅकमेल करणाऱ्या 27 वर्षीय वासिम आयुब इमानदार याला मुंब्रा पोलिसांनी पीडित तरुणीच्या तक्रारीनुसार काल अटक केली। या प्रकरणाचा अधिक तपास मुंब्रा पोलीस करीत आहेत। अटक आरोपी वासिम आयुब इमानदार याची एका खासगी कंपनीत काम करणाऱ्या 27 वर्षीय तरुणीशी ओळख होती। नव्या वर्षाच्या सुरुवातीला 1 जानेवारी 2017 रोजी आरोपी वासिम याने तरुणीला नव्या वर्षाच्या शुभेच्छा आणि कुटुंबियांच्या परिचयाच्या भाण्याने घरी बोलावले, मात्र घरी कोणीच नव्हते। दरम्यान तरुणी एकटी असल्याची संधी साधत आरोपी वासिम याने शीत पेयातून तरुणीला बेहोशीचे औषध देऊन तिच्या असहाय्यतेचा फायदा उठवीत तिच्यावर अत्याचार केला। त्यानंतर तिचे अश्लील फोटो काढून तरुणीला ब्लॅकमेल करू लागला। सदर अश्लील फोटो आरोपी वासिमने तरुणीच्या मोबाईलवरही पाठवले। अत्याचाराबाबत कुठेही वाच्यता केल्यास बदनाम करून नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी आरोपीने तरुणाला दिली होती। वेळोवेळी आरोपीने धमकावत तरुणीवर अत्याचार केले। शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याने तरुणी मात्र गर्भवती राहिली। गर्भपात करण्यासाठी आरोपी वासिम याने तरुणीला ठाण्याच्या नितीन कंपनी येथील आयुष रुग्णालयात गर्भपात केला। या दरम्यान तरुणी रुग्णालयात दाखल ते डिस्चार्ज पर्यंतचे फोटो ही आरोपीने काढून तरुणीचा ब्लॅकमेल करीत होता। जवळ असलेले फोटो देण्यासाठी आरोपीने तरुणीकडून 1,25,000 रुपये घेतले। त्यानंतरही अत्याचाराचा प्रकार सुरूच राहिल्याने अखेर त्रासलेल्या पीडित तरुणीने 4 जून रोजी मुंब्रा पोलीस ठाण्यात आरोपी वासिम आयुब इमानदार याच्या विरोधात तक्रार दाखल केली। त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे। अहो, आपण आपलं घर स्वच्छ सुंदर नेटनेटक ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटक ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विना परवाना होर्डिंग्स बॅनर्स कुठे दिसले तर 1800-222-108 या टोल फ्री क्रमांकावर कळवा, किंवा 7569-46155 या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा, किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा, त्याची दखल त्वरित घेतली जाईल। लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटकं बनवू शकतो। जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर। ठाण्याच्या कोरम मॉल समोरील हायवेवर कार उलटून झालेल्या अपघातात 5 जण जखमी झाले आहेत। ठाण्याच्या कोरम मॉल समोरील मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या हायवेवर काल रात्रीच्या वेळेस कार उलटून झालेल्या अपघातात 5 जण जखमी झाल्याची घटना घडली। काल रात्रीच्या वेळेस 5 जण खासगी कारने ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जात असताना कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने सदर कार हायवेला लागून असलेल्या रस्ता दुभाजकावर उलटली। या अपघातात कारमधील 5 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ खासगी व शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। या घटनेची नोंद नौपाडा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास नौपाडा पोलीस करीत आहेत।
कर्जत येथील महावितरणचा अधिकारी ठाणे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. महावितरणचे नेरळ कर्जत येथील उपकार्यकारी अभियंत्यासह सहायक अभियंता या दोघांना काल अनुक्रमे 50,000 आणि 10,000 रुपयांची लाच घेताना ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केले. नेरळ येथील सोसायटीमधील 25 फ्लॅटचे 20 मीटर जोडण्याचे काम फर्म व्यवस्थापक असलेल्या तक्रारदार यांच्याकडे होते. स्थानिक अधिकाऱ्यांनी या कामाची फाईल कर्जत येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता बालाजी वाघमोडे यांच्या कार्यालयात मंजुरीसाठी पाठवली होती. मात्र वाघमोडे यांनी प्रति मीटर 2,000 प्रमाणे 50,000 रुपयांची लाच तक्रारदाराकडे मागितली. बुधवारी वाघमोडे याला लाच घेताना पकडण्यात आले. तर सोसायटीमधील 34 फ्लॅटचे 20 मीटर जोडणीचे तसे ट्रान्सफॉर्मर चार्जिंगचे काम करून देण्यासाठी नेरळ येथील महावितरणचा सहायक अभियंता भाऊसाहेब चौधरी यांनी प्रति मीटर 500 रुपये प्रमाणे 17,000 आणि ट्रान्सफॉर्मर चार्जिंगसाठी 10,000 रुपये असे एकूण 27,000 मागणी तक्रारदाराकडे केली होती. काल चौधरी यालाही सापळा रचून अटक करण्यात आले. महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या नारी शक्ती ब्रिगेडमध्ये सहभागी व्हा आणि आपले हक्क मिळवा. महिलांवरील अन्यायाविरोधात लढणारी एकमेव संघटना नारी शक्ती ब्रिगेड. नारी शक्ती ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्षा निर्मला पाल. सभासद नोंदणी सुरू आहे. संपर्क 9321712916. स्वाईन फ्लूच्या वॉर्ड मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. ठाणे शहरात स्वाईन फ्लू आजाराने डोके वर काढल्याने भीतीचे वातावरण असताना कळव्यातील छत्रपती शिवाजी रुग्णालयाच्या स्वाईन फ्लू वॉर्ड मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही प्रतिबंधात्मक लस दिलेली नसल्याची धक्कादायक माहिती हाती आली आहे. तर सिव्हिल रुग्णालयातील वॉर्ड मध्ये काम करणाऱ्या परिचारिकांची बदली झाल्यामुळे सध्या ऑपरेशन कक्षातील परिचारिका स्वाईन फ्लू विभाग सांभाळत आहेत. स्वाईन फ्लू मध्ये जिल्ह्यात 16 रुग्ण दगावले आहेत. त्यामुळे शहरातील कळवा हॉस्पिटल आणि सिव्हिल रुग्णालयामध्ये अनुक्रमे 6 व 7 खाटांचा स्वाईन फ्लू वॉर्ड तयार करण्यात आला आहे. या वॉर्ड मध्ये रुग्णांची सेवा करण्यासाठी 24 तास परिचारिका काम करत असून रुग्णांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सर्व उपाययोजना इथे पाहायला मिळत आहेत. सध्या दोन्ही हॉस्पिटलमध्ये 2 रुग्णांवर उपचार सुरू असून रुग्णांच्या सुरक्षेच्या दृष्टीने रुग्णांसह कुटुंबातील केवळ एका सदस्याला एकावेळी प्रवेश दिला जात आहे. तसेच वैयक्तिक सुरक्षेचा भाग म्हणून तोंडाला लावणारे स्वाईन फ्लू विशेष मास्क अनिवार्य करण्यात आले आहे. असे असताना कळव्याच्या छत्रपती शिवाजी रुग्णालय हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मात्र प्रतिबंधात्मक लस देण्यात न आल्याने संबंधित विभागाचे डॉक्टर उपचार करत असले तरी परिचारिका पूर्ण वेळ तेथे कार्यरत असल्याने त्यांना लागण होण्याची मोठी भीती व्यक्त होत आहे. मास्क अथवा सुरक्षेची साधने याचा वापर होत असला तरी सातत्याने रुग्णांशी येणारा संपर्क त्यांच्या उपचारांसाठी करावी लागणारी धावपळ यामुळे H1N1 चे विषाणू पसरण्याची मोठी भीती आहे. डॉक्टरांकडून ही भीती व्यक्त करण्यात येत आहे. मात्र त्याला आळा घालण्यासाठी लसीकरणाच्या तुटवड्यामुळे कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली गेलेली नाही. त्यामुळे शासकीय रुग्णालयामधील बहुतांश सर्वच कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुरक्षेचा भाग म्हणून वॉर्डमध्ये जंतुनाशक फवारणी केली जात आहे. त्यामुळे इथले वातावरण सुरक्षित राखण्यासाठी परिचारिका योग्य ती खबरदारी घेत आहेत. असे असले तरी काही दिवसांपूर्वी या विभागात काम करणाऱ्या 5 परिचारिकांच्या बदल्या झाल्या. त्यामुळे या जागा रिक्त असल्या तरी इतर विभागांच्या परिचारिका या विभागात काम करत आहेत. त्यामुळे एकूणच या वॉर्ड मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा अडचणीवर आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. ठाणे दर्पण या वृत्तवाहिनीचे प्रसारण ठाणे शहराबरोबर ठाणे जिल्ह्यातही होत असते. तरी आपल्या काही समस्या अथवा सूचना असल्यास आमच्या या पत्त्यावर संपर्क साधावा. आमचा पत्ता पुढील प्रमाणे